Dear students, today we are going to learn second lesson in our syllabus, that is on saying please by A.G. Gardiner. Courtesy, civility, and morality is the theme of the lesson. He points out the importance of good manners and courtesy in daily behavior in our life. Before starts the lesson, we have discussed about an icebreakers of that chapter. Icebreakers of that chapter. There is a first activity of the lesson. List the words of courtesy that we use in our daily life. Discuss them with your partner and explain the purpose of using each. आपण दैनंदिन जीवनामध्ये अशा सौजन्यपूर्ण किंवा शिष्टाचारयुक्त शब्दांची आपल्याला इथं यादी करायची आहे. आपण जे जीवन जगत असताना वापरतो आणि आपल्या मित्रांशी सहकार्यांशी चर्चा करून प्रत्येक शब्द वापरण्याच्या पाठीमागील हेतू पर्पज आपल्याला इथं सांगायचा आहे. फर्स्ट ऑफ ऑल वी शोड द लिस्ट ऑफ दॅट कर्टिस वर्ड. शिष्टाचारयुक्त किंवा सौजन्यपूर्णता दाखवणारे शब्द कोणते ते आपण इथं अगोदर बघूया. बघा ते कोणते वर्ड आहेत. वर्ड्स ऑफ कर्टसी: थँक्यू, प्लीज, सॉरी, एक्सक्यूज मी, यस सर, यू आर वेलकम, नो प्रॉब्लेम, इट्स ऑल राईट. हे शिष्टाचारयुक्तपणा किंवा ज्याला आपण एक सौजन्यपूर्णता ज्याच्यामधून बघायला मिळते ते वर्ड हे आहेत. मग पर्पज ऑफ द यूज ऑफ दॅट वर्ड, काय हेतू आहे ते वर्ड वापरण्याच्या पाठीमागं आपण एक एक शब्द घेऊन इथे बघूया. थँक्यू कशासाठी वापरतो, काय पर्पज आहे? टू एक्सप्रेस ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी थँक्यूचा वापर केला जातो. प्लीज कशासाठी वापरतो, काय पर्पज आहे? टू एक्सप्रेस रिक्वेस्ट, विनंती करण्यासाठी. सॉरी कशासाठी वापरतो आपण? टू ॲडमिट द मिस्टेक, एखादी चूक झाली असेल तर. एक्सक्यूज मी कशासाठी वापरतो? टू टेक परमिशन. यस सर कशासाठी वापरतो आपण, काय हेतू आहे? टू ॲग्री विथ. यू आर वेलकम कशासाठी वापरतो? टू ॲक्सेप्ट समवन्स व्ह्यू. नो प्रॉब्लेम कशासाठी वापरतो? टू गिव्ह कन्सेंट. इट्स ऑल राईट काय हेतू आहे ते वापरण्याच्या पाठीमागं? टू ॲक्सेप्ट फ्रीली. देन सेकंड ॲक्टिव्हिटी. Listed below are a few character traits of people. Some are positive traits while others are not. Take the ones you feel are desirable. सेकंड ॲक्टिव्हिटीमध्ये बघा लोकांच्या काही स्वभाव वैशिष्ट्यांची यादी तिथं दिलेली आहे. त्यातील काही सकारात्मक आहेत तर काही तशी नाही आहेत. आपल्याला म्हणजे तुम्हाला हव्याशा वाटणाऱ्या स्वभाव वैशिष्ट्यावर टिक अशी खून करायची. मग ती वैशिष्ट्ये कोणती आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोणती हवी वाटतात त्याच्यापुढं टिक करायची. आपण ते सगळेच इथे बघूया. बघा कोणती वैशिष्ट्ये, त्या वैशिष्ट्यांची यादी तिथे दिलेली आहे आणि जी आपल्याला हवीशी वाटतात त्याच्यापुढं आपण टिक देखील मारलेली आहे. कन्व्हिनिंग म्हणजे दुर्लक्ष करणारा. इनसेन्सिटिव्ह मीन्स असंवेदनशील. स्लाय म्हणजे काय, लबाड. ह्युमरस म्हणजे विनोदी, तिथं आपण टिक मार्क केलेली आहे, ते आपल्याला हवीसं वाटतं आहे. नेफ साधा भोळा बाबडा, त्याच्यापुढे देखील टिक मार्क केलेली, ती देखील आपल्याला हवंसं तिथं वाटतं आहे. बेनिव्हलंट म्हणजे काय, परोपकारी, हा देखील गुण आपल्यामध्ये असला पाहिजे, ते देखील आपल्याला हवासा वाटतो. ॲग्रेसिव्ह म्हणजे आक्रमक. स्किमिंग म्हणजे कारस्थानी. वाईज म्हणजे शहाणा असला पाहिजे, त्याच्यापुढं आपण तर टिक मार्क केलेली आहे. इगोइस्टिक म्हणजे अहंकारी. मॅनिपुलेटिव्ह म्हणजे कुशल, ती देखील आपण टिक मार्क केलेली, ती देखील वैशिष्ट्य आपल्यामध्ये असलं पाहिजे. रूड असभ्य. बोस्टफुल म्हणजे बडाईखोर.
हंबल म्हणजे काय, नम्रपणामध्ये आपल्यामध्ये असला पाहिजे, त्याच्यामुळे तिथे देखील टिक केलेली आहे. सर्व्हाईल म्हणजे गुलाम. टेरिटोरियल म्हणजे काय, प्रांतवादी. पॅट्रनायझिंग म्हणजे आश्रयदाता, तो देखील गुण आपल्याला हवासा वाटतो. अँड लास्ट जनरस म्हणजे उदार, तो देखील गुण आपल्याला हवासा वाटतो. देन थर्ड ॲक्टिव्हिटी, etiquette and manners are very important for a person to live in the society. Read the following and put them in proper columns. म्हणजे जो काही शिष्टाचार आहे, ज्या काही चांगल्या चालीरीती आहेत आपल्या समाजामधल्या आणि समाजामध्ये राहणाऱ्या एखाद्या व्यक्तिकरिता त्या चालीरीती आणि जे काही शिष्टाचार आहे तो फार महत्त्वाचा असतो. पुढे दिलेली जी काही वाक्य आहेत ती वाक्य वाचून त्याच्यामधली ॲप्रोप्रिएट कोणती आहेत आणि इनअप्रोप्रिएट म्हणजे योग्य कोणती आहेत आणि अयोग्य कोणती आहेत, त्याचं डिव्हायडेशन खालील 2 कॉलममध्ये आपल्याला करायचं आहे. बघूया. नंबर 1, आता ह्याच्यामधली 1 to 6, 1 ते 6 कोणती ॲप्रोप्रिएटमध्ये येतात आणि कोणती इनअप्रोप्रिएटमध्ये येतात ते मी तिथे नंबरमध्ये देखील दिलेलं आहे. आता एकाबद्दल चर्चा करूया आपण इथे. नंबर 1, टू रिसीव फोन कॉल्स फाईल यू आर इन अ लेक्चर ऑर क्लास. म्हणजे क्लास चालू असताना फुल रिसीव करणे हे अयोग्य आहे, म्हणून त्या इनअप्रोप्रिएटमध्ये नंबर 1 टाकलेलं आहे. सेकंड नंबर, टू नॉक बिफोर यू एंटर युअर प्रिन्सिपल्स ऑफिस. जेव्हा आपण प्राचार्यांच्या कॅबिनमध्ये जातो तेव्हा आपण दार ठोठावलं पाहिजे, ते ॲप्रोप्रिएट आहे, त्याच्यामुळं 2 नंबर ॲप्रोप्रिएटमध्ये आपण टाकलेलं आहे. थर्ड नंबर, टू थँक द पर्सन हू ऑफर्स यू टी ऑर कॉफी. जर कोणी आपल्याला चहा कॉफी वगैरे घ्यायला बोलवलं तर त्याला आपण थँक्स दिले पाहिजे, त्याच्यामुळे ते ॲप्रोप्रिएटमध्ये आपण टाकलेलं आहे नंबर. फोर्थ नंबर, टू बी पोलाईट अँड कर्टियस टू अदर्स. इतरांशी वागताना आपण सभ्यतेनं वागलं पाहिजे, त्याच्यामुळे ते ॲप्रोप्रिएटमध्ये आपण 4th नंबर टाकलेला आहे. 5 नंबर, टू लीव्ह द क्लासरूम विदाऊट द टीचर्स परमिशन. म्हणजे सरांची परवानगी न घेता वर्गामधून बाहेर पडणे अयोग्य आहे, त्याच्यामुळं आपण ते इनॲप्रोप्रिएटमध्ये टाकले 5 नंबर. त्याच्यानंतर 6 नंबर, टू ऑक्युपाय द सीट्स रिझर्व फॉर लेडीज ऑर फिजिकली चॅलेंज्ड ऑर एल्डरली पीपल ऑन अ बस ऑर अ ट्रेन. 6 नंबर जे आहे ते आपण इनॲप्रोप्रिएटमध्ये टाकून दिलेलं आहे, कारण एखादी सीट रिझर्व असताना ती फिजिकली चॅलेंज पर्सनसाठी असेल, एल्डर पर्सनसाठी असेल किंवा लेडीजसाठी असेल, त्याच्यावर बसणं हे अयोग्य आहे, त्याच्यामुळे ते आपण इनॲप्रोप्रिएटमध्ये टाकलेलं आहे. नेक्स्ट, बिफोर स्टार्ट द लेसन वी शुड हॅव डिस्कस द इन्फॉर्मेशन अबाउट द ऑथर. तासाला सुरुवात करण्याच्या पूर्वी आपण लेखकाच्या संदर्भामध्ये थोडीशी माहिती इथे बघूया. अल्फ्रेड जॉर्ज गार्डनर 1865 to 1946 was born at Chelmsford in Essex in 1865. 1865 ते 1946 हा अल्फ्रेड जॉर्ज गार्डनरचा कालखंड आहे. 1865ला त्यांचा स्लेम्सफोर्ड इसेक्स येथे जन्म झालेला आहे. ही स्टार्टेड हिज लिटररी करिअर ॲज अ जर्नलिस्ट. At the age of 37, he was appointed editor of the Daily News, London. Under the pseudonym pen name Alpa of the Plough, he made regular contributions to the Daily News. त्यांनी त्यांच्या लिखाणाला वयाच्या 37व्या वर्षापासून सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी सुडोनिम म्हणजे टोपण नाव ज्याला आपण म्हणतो अल्फा ऑफ द प्लाव या नावाने लिहायला तिथे सुरुवात केलेली होती. द मँचेस्टर इव्हिनिंग न्यूज एक्सेट्रा. His essays are uniformly elegant, graceful and humorous. त्यांनी जे काही लिखाण केलेलं आहे ते अत्यंत ह्युमरस आपल्याला तिथं बघायला मिळतं आहे. द पिलर्स ऑफ सोसायटी, पेब्लिस ऑफ द सुअर, मनी फ्रोज अँड लिव्स इन द वाइल्ड आर सम ऑफ हिज बेस्ट नोन रायटिंग्स. His uniqueness lies in his ability to teach the basic truth of life in an easy and amusing manner. He raised the question of morality in everyday life.
A.G. गार्डनरच्या सर्वच लिखाणामधून एक बेसिक ट्रूथ ऑफ लाईफबद्दल आपल्याला शिकायला मिळतं आहे. On saying please, he points out the value of good manners in social life and emphasizes the importance of courtesy and politeness in daily behavior. He shows how polite speech and manner sweeten the atmosphere around and how discourtesy and ill manners spoil or pollute it. जर आपल्या वागण्यामध्ये सुसंस्कृतपणा असेल, सभ्यपणा असेल, तर आजूबाजूचं वातावरण देखील एक प्रसन्न तेथे होते. आणि जर डिस्कर्टसी म्हणजे असभ्यपणा असेल तर बाजूचं वातावरण देखील तिथं प्रदूषित झालेलं आपल्याला बघायला मिळतं. इन शॉर्ट, ऑथर सेज अ courteous person will be appreciated by all. People will like to spend time with him and find pleasure in the person's company. Someone may ask what is courteous behavior. असं जर कोणी म्हणलं, मग सभ्यपणा कशाला म्हणायचा आहे, courteous behavior कशाला म्हणायचं आहे. Saying simple words like please, thank you, excuse me, sorry and welcome is a courteous behavior. When a person is courteous, people are automatically courteous in return. जर आपण सभ्यपणाने वागलो तर समोरच्या व्यक्ती देखील आपल्यासोबत तशाच बिहेवियर करतात. आवर मॅनर्स अँड कंडक्ट्स डिस्टिंग्विश अस फ्रॉम ॲनिमल्स अँड मेक अस ह्युमन. आणि सभ्यपणा आणि सुसंस्कृतपणा ही आपली वैशिष्ट्ये, त्याच्यामुळेच आपण प्राण्यांपासून वेगळे आहोत. इन द प्रेझेंट लेसन द ऑथर डिपिक्ट्स द इम्पॉर्टन्स ऑफ कर्टसी अँड पोलाइटनेस इन आवर डेली बिहेवियर. प्रस्तुत लेसनमध्ये देखील ऑथरनी म्हणजे सुसंस्कृतपणाबद्दल किंवा शिष्टाचाराचं महत्त्व याच्याबद्दलची चर्चा या लेसनमध्ये केलेली आहे. बघा, आता आपण प्रत्यक्ष तासामध्ये लेसनला सुरुवात करूया. ऑन सेईंग प्लीज. प्लीज हा जो वर्ड आहे तिथं इन्व्हर्टेड कॉमामध्ये दिलेला आहे, म्हणजे तो देखील एक कर्टियस वर्ड आहे, एक सुसंस्कृतपणाचा एक प्रतीक आहे. द यंग लिफ्टमन इन अ सिटी ऑफिस हू थ्रू अ पॅसेंजर आउट ऑफ हिज लिफ्ट द अदर मॉर्निंग अँड वॉज फाईन फॉर द ऑफेन्स वॉज अनडाऊटली इन द रॉंग. पुढं बघा. इट वॉज अ क्वेश्चन ऑफ प्लीज. The complainant entering the lift said top. The liftman demanded top please, and this concession being refused, he not only declined to comply with the instructions but hurled the passenger out of the lift. सिटी ऑफिसमधल्या त्या एका तरुण लिफ्टमननं निसंशयपणे एक चूक केलेली. कोणती? त्या दिवशी सकाळी लिफ्टमधील एका प्रवाशानं त्याला लिफ्टमधून बाहेर काढलेले एका गुन्ह्यासाठी आणि त्याच्यावर दंड देखील ठोठावलेला आहे. तर गुन्हा कोणता त्यांनी केलेला होता? प्लीज म्हणण्याचा. एक विनंती केलेली होती त्यानं लिफ्टमध्ये प्रवेश करताना, आणि तक्रारदाराने काय केलेले? टॉप असंच म्हटलेलं आहे. आणि लिफ्टमधनं त्याच्याकडं काय मागणी केलेली होती? टॉप प्लीज असं त्यानं म्हणावं, अशी प्रकारची त्यानं मागणी केलेली होती. आणि त्या मागणीस नकार दिल्यामुळं, त्या सूचनेचं पालन न केल्यामुळं त्या प्रवाशाला लिफ्टमधून बाहेर काढलेले. म्हणजे याच्यामधून शिष्टाचाराची ही किंवा सभ्य वागणुकीची त्याने अवाजवी तिथं अपेक्षा केलेली आपल्याला बघायला मिळतोय. पुढं बघा. नेक्स्ट. धिस ऑफकोर्स वॉज कॅरिंग अ कॉमेंट ऑन मॅनर टू फॉर्म. खरं पाहिलं तर आशिष्ट वर्तन जो आहे त्याच्यावर आपण टीका करू शकतो. डिस्कर्टसी इज नॉट अ लिगल ऑफेन्स. आशिष्ट वर्तन करणं, डिस्कर्टियस म्हणजे काय? असभ्यपणा. आणि तसं वागणं हा कायदेशीर किंवा कायद्यानं गुन्हा नाही आहे. डिस्कर्टसी इज नॉट अ लिगल ऑफेन्स अँड इट डज नॉट एक्सक्यूज असॉल्ट अँड बॅटरी. असॉल्ट अँड बॅटरी म्हणजे काय?
an attack which includes not only threats but also the actual use of violence, ज्याला मराठीमध्ये प्राणघातक हल्ला असं म्हटलेलं आहे. अथर काय म्हणतं बघा इथं बघा, डिस्कर्टसी इज नॉट अ लिगल ऑफेन्स. असभ्य वागणं हा कायद्याने गुन्हा नाही आहे. अँड इट डज नॉट एक्सक्यूज असॉल्ट अँड बॅटरी. आणि कायद्याने गुन्हा नाही, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर प्राणघातक हल्ला देखील तिथे करू शकत नाही. इफ अ बर्गलर ब्रेक्स इन टू माय हाऊस अँड आय नॉक हिम डाऊन, द लॉ विल अक्वेट मी. अँड इफ आय एम फिजिकली असल्टेड इट विल परमिट मी टू रिटेलेट विथ रिझनेबल व्हायलन्स. जर एखाद्या वेळेस बर्गलर म्हणजे दरोडेखोर किंवा हल्लेखोर जर आपल्या घरामध्ये घुसला, चोर, तर आपण त्याला प्रतिकार करू शकतो, त्याचा बदला घेऊ शकतो. तिथं मला कायदा माझं प्रोटेक्ट करेल, संरक्षण करेल. इट डज दिस बिकॉज द बर्गलर माय ॲसिलंट. ॲसिलंट म्हणजे काय, मारेकरी, अटॅकर ज्याला म्हटलेले. इट डज दिस बिकॉज द बर्गलर अँड माय ॲसिलंट हॅव ब्रोकन क्वाईट डेफिनेट कमांड्स ऑफ द लॉ. जर मी त्याच्यावर हल्ला केला, त्याला प्रतिकार केला, तर कायदा माझं तिथं संरक्षण करू शकतो. बट नो लिगल सिस्टीम कुड अटेम्प्ट टू लेजिस्लेट अगेन्स्ट बॅड मॅनर्स. परंतु ज्या काही डिस्कर्टसी आहेत त्यांच्या विरुद्ध, डिस्कर्टसी किंवा वाईट सवयी, ज्याला आपण बॅड मॅनर्स हा शब्द वापरलेला, वाईट सवय आहेत, त्यांच्या विरुद्ध आपण कायद्याचं संरक्षण घेऊ शकत नाही. बट नो लिगल सिस्टीम कुड अटेम्प्ट, तशा प्रकारची व्यवस्था अस्तित्वात नाही आहे, तशा प्रकारचे कायदे नाही आहेत अगेन्स्ट बॅड मॅनर्स. ऑर कुड सँक्शन द यूज ऑफ व्हायलन्स अगेन्स्ट समथिंग विच इट डज नॉट इट सेल्फ रिकग्नाइज ॲज अ लिगली पनिशेबल ऑफेन्स. किंवा तो कायद्याने दंडनीय गुन्हा होऊ शकतो असं आपल्याला इथे म्हणता येत नाही आहे. अँड आवर सिम्पती विथ द लिफ्टमन, त्या लिफ्टमनबद्दल आपल्याला सहानुभूती असेल. वी मस्ट ॲडमिट दॅट द लॉ इज रिजनेबल. परंतु त्या असभ्य वर्तणुकीच्याबद्दल इथे कायदा संरक्षण करू शकत नाही आहे. इट वूड नेव्हर डू इफ वी विअर ॲट लिबर्टी टू बॉक्स. टू बॉक्स म्हणजे काय, फाईट विथ द फिस्ट, ज्याला आपण ठेस लगावणे असं म्हणतो. To box people's ears because we did not like their behavior or the tone of their voices or the scowl on their faces. म्हणजे एखाद्याचा आवाज चढलेला आहे, एखाद्याचं वागणं आपल्याला पटत नाही आहे, त्याच्यामुळं त्याला आपण डिस्कर्टिस म्हणू शकतो, परंतु त्याला गुन्हेगार ठरवता येत नाही आहे. आवर फिस्ट would never be idle and gutters of the city would run with blood all day. जर आपण तशा असंस्कृतपणाबद्दल प्रतिकार करायला लागलो तर तसं आपल्याला इथे करता येत नाही आहे. त्याचं कारण आपले हात जर असे सतत एकमेकावर उचलले तर शहरातल्या गटारामध्ये दिवसभर रक्ताची पाठ वाहतील, असे वाद होत जातील, हे इथं ऑथरने सांगितलेलं आहे. म्हणजे असभ्य वागणं हा कायद्याने जरी गुन्हा नसला तरी आपल्या वागण्यामध्ये तिथं कर्टसी असली पाहिजे, हा मॅसेज लेखकाने इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेक्स्ट पॅरेग्राफ. आय मे बी ॲज अनसिव्हिल ॲज आय मे प्लीज अँड द लॉ विल प्रोटेक्ट मी अगेन्स्ट व्हायलंट रेटेलेशन. आय मे बी हॉटी ऑर ब्लरिश. I may be haughty or boorish, and there is no penalty to pay except the penalty of being written down. Next paragraph बघा. I may be uncivil as I may please, and the law will protect me against violent retaliation. Violent retaliation म्हणजे काय म्हटलेलं आहे, मी मला वाटेल तसं असभ्य वागेल आणि हिंसक मार्गाने बदला घेण्यापासून कायदा माझे संरक्षण करील असं आपल्याला इथे म्हणता येत नाही. आय मे बी हॉटी, नेक्स्ट पेज. आय मे बी हॉटी ऑर बरीस अँड देर इज नो पेनल्टी टू पे एक्सेप्ट द पेनल्टी ऑफ बीइंग रिटन डाऊन ऑन इल मॅनर्ड फेलो.
म्हणजे आपल्याला जसं पद्धतीनं वागता येईल असभ्य हिंसक मार्गाने बदला घेण्यापासून कायदा माझे इथे संरक्षण करेल असं नाही. मी कितीही गर्विष्ठपणे वागेल, मी उद्धटपणे किंवा घमेंड लोकांना दाखवेल, असभ्य वर्तन करील किंवा उद्धट मानून असा शिक्का बसण्याव्यतिरिक्त याच्यापेक्षा मोठा दंड आपल्याला इथे कोणताही होऊ शकत नाही आहे. पुढं बघा, द लॉ डज नॉट कंपेल मी टू से प्लीज. कायदा सक्ती करू शकत नाही, प्लीज म्हटलं पाहिजे. और to attune my voice to other people's sensibilities any more than it says that I shall not wax my moustache or dye my hair or wear ringlets down my backs. It does not recognize the laceration of our feelings as a case for compensation. There is no allowance for moral and intellectual damages in these matters. LACERATION, लेसरेशन म्हणजे काय, मनाला होणारी वेदना. आता याच्यामध्ये ऑथर काय म्हणतो बघा, याच्यामध्ये ऑथरने मुद्दाम ते दाखवून दिलेलं आहे. काय दाखवून दिलेलं आहे की मी माझ्या मनासारखं वागेल, मी मिशा काढल्या नाही, मी माझे केस रंगवावे किंवा माझ्या पाठीवर केसांची झुलपी काढावी की नाही, हे जसं कायदा मला सांगत नाही. ह्या गोष्टी पर्सनल आहेत. कायदा मला विनंती करायला सांगत नाही, कृपया म्हणायला किंवा लोकांच्या भावना समजून घेण्याची जबरदस्ती देखील कायदा करत नाही. कायद्याच्या दृष्टीने आपल्या भावना दुखावल्या जाणं हा नुकसान भरपाईचा खटला होऊ शकत नाही. अशा प्रकरणामध्ये झालेल्या नैतिक आणि बौद्धिक हानींची भरपाई देखील आपल्याला मिळत नाही आहे. परंतु आपण कर्टियस, सिव्हिलाइज्ड, मोरॅलिटी हे आपल्या वागण्यामध्ये गुण असले पाहिजे. हा एक इनडायरेक्टली ज्याला आपण रूल म्हणूया, ज्याला अलिखित रूल म्हणूया, आपण तसं राहिलं पाहिजे. हा मॅसेज याच्यामध्ये लेखकांनी दिलेला आहे. नेक्स्ट पॅरेग्राफ, दिस डज नॉट मीन द डॅमेजेस आर नेग्लिजिबल. पण याचा अर्थ असा नाही त्याची नुकसान भरपाई मिळत नाही म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि असभ्य वागायचं, तसा नाही आहे. इट इज probable that the liftman was much more acutely hurt. खरं पाहिलं तर त्या उरल्या प्रसंगामध्ये त्या लिफ्टमनला त्याच्या जे काही भावना आहेत तो कमालीचा दुखावला गेलेला आहे. कारण त्याला टॉप प्लीज असं म्हटलेलं नाही, असभ्यपणा त्याला तिथे वाटलेला आहे. इट इज प्रॉबेबली दॅट द लिफ्टमन वॉज मच मोर acutely hurt by what he regarded as a slur upon his social standing than he would have been if he had a kick on the shins, for which he could have got legal redress. The pain of a kick on the shins soon passes away, but the pain of a wound to our self-respect or our vanity म्हणजे काय, प्राईड, अभिमान ज्याला म्हणतो, फॅनिटी मे पॉयझन अ होल डे. तर याच्यामध्ये ऑथरने काय सांगितलेलं आहे बघा, मला जसं वाटेल तसं मी राहील असं वागणं हे काही योग्य नाही. परंतु याचा अर्थ त्याच्याकडं दुर्लक्ष करणं असंही नाही. तर तो काय म्हणतो, त्या लिफ्टमनच्या प्रसंगामध्ये तो लिफ्टमन त्याला टॉप प्लीज असं न म्हटल्यामुळं तो कमालीचा तो दुखावलेला आहे ही शक्यता मात्र तिथं नाकारता येत नाही. कारण त्याच्या दृष्टीनं ती जी वर्तणूक होती, तो जो असभ्यपणा होता, सामाजिक स्तराची केलेली जी अवहेलना होती, त्याच्या नगडीवर कोणी लात मारली असती तर कदाचित त्याला तितकं दुःख झालं नसतं आणि कायदेशीर कारवाईनं त्याचं निवारणही झालं असतं. परंतु त्याची शारीरिक इजा किंवा वेदना काही काळानंतर नाहीशी होते. परंतु स्वाभिमानाला लागलेली ठेच किंवा स्वत्वाला झालेली वेदना त्याचा संपूर्ण दिवसभर तिथं एक दुःखामध्ये गेलेला आपल्याला इथे बघायला मिळतो. पुढं बघा, आय कॅन इमॅजिन दॅट लिफ्टमन डिनायड द रिलीफ ऑफ थ्रोईंग द ऑथर ऑफ हिज वुंड आउट ऑफ द लिफ्ट. पूर्ण दिवस त्याचा तिथं तसा गेलेला आपल्याला बघायला मिळतो. पुढं बघा, ब्रूडिंग, BROODING, ब्रूडिंग ओव्हर म्हणजे काय, विचार करत राहणे. आणि तो लिफ्ट म्हणतो तिथं विचारच करत बसलेला आहे. ब्रूडिंग ओव्हर मीन्स काय,
thinking anxiously or sadly about something, brooding over the insult by the hour, and visiting his wife in the evening as the only way of restoring his equilibrium. Equilibrium means ज्याला आपण मानसिक संतुलन म्हणतो. त्याचा दिवस पूर्ण खराब झाल्यामुळं त्यानं रात्री तिचा बायकोसोबत चर्चा केलेली असेल आणि तिथून काहीतरी रिलीफ त्याला मिळालेला असेल. इक्विलिब्रियम म्हणजे बॅलन्स, ज्याला आपण मानसिक संतुलन म्हणतो, तिथं संतुलन राखण्याचा त्याने प्रयत्न केलेला असेल. फॉर देर आर फ्यू थिंग्स मोर कॅचिंग दॅन बॅड टेम्पर अँड बॅड मॅनर्स. अशा बऱ्याचशा असभ्य गोष्टी किंवा असभ्य वर्तणूक आपल्याला जीवन जगत असताना तिथे बघायला मिळते. आता त्यानं त्याचं मानसिक संतुलन मिळवण्याचा एकमेव मार्ग तिथं अवलंबलेला असलेला आपल्याला बघायला मिळतो. त्याची मनस्थिती वाईट होती आणि ते आपल्याला देखील इथं समजतं आहे. पुढं बघा, इथं काय वापरलेले लेखांनी, काय म्हणतो लेखक, फॉर देर आर फ्यू थिंग्स, तिथे अशा काही गोष्टी आहेत, मोर कॅचिंग दॅन बॅड टेम्पर, बॅड टेम्पर त्याचा स्वभाव, वाईट स्वभाव, अँड बॅड मॅनर्स आणि असभ्य वर्तणूक. आता एक एक्झाम्पल इथं दिलेलं आहे. फेम सर अँथनी ॲब्सोल्यूट ब्लीड कॅप्टन ॲब्सोल्यूट. आता पहिल्यांदा आपण इथे सर अँथनी ॲब्सोल्यूटबद्दल, तो कोण आहेत याच्याबद्दल इथं बाजूला दिलेलं आहे बघा. सर अँथनी ॲब्सोल्यूट पेज बॉय. दिस अमेझिंग इन्सिडेंट इज डिस्क्राइब्ड इन ॲक्ट 3rd scene 1st of The Rivals 1775, a comedy by Sheridan. Sir Anthony is a Captain Jack Absolute's father and Fag is the son servant. म्हणजे 1975ला द रायव्हल्स ही जी एक कॉमेडी लिहिलेली आहे शेरिडनने, त्याच्यामधील ॲक्ट 3rd सीन पहिली, त्याच्यामधला एक प्रसंग ऑथरने इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रसंगामधून दाखवून दिलेले. काय दाखवून दिले बघा. फेन सर अँथनी ॲब्सोल्यूट बिलीव्ड कॅप्टन ॲब्सोल्यूट. The latter went out and bullied his man. Fag went out down trains and kicked the page boy. Probably the man who said "top" to the liftman was really only getting back on his employer who had not said good morning to him because he himself had been henpecked म्हणजे काय, सतावणे, पत्नीने सतावणे, henpecked at breakfast by his wife, to whom the cook had been insolent because the household had answered her back. सुरुवातीपासून बघूया आपण. याच्यामध्ये जो एक प्रसंग दिलेला आहे ऑथरनी, तो प्रसंग त्या रायव्हल्स जी 1775ला कॉमेडी शेरिडननं लिहिलेली आहे त्याच्यामधला याच्यामध्ये घेतलेला आहे. तो काय म्हणतो, जेव्हा सर अँथनी ॲब्सोल्यूटनं कॅप्टन ॲब्सोल्यूटला धमकावलेलं होतं, भीती घातलेली होती, तेव्हा कॅप्टननं बाहेर जाऊन, त्या प्रसंगामधले सीन आहे, बाहेर जाऊन त्याच्या माणसाला म्हणजे त्या फॅगला आणि फॅगनं खाली जाऊन तरुण नोकराला लात मारली होती. ज्यानं लिफ्टमनला नुसतं टॉप म्हटलं, तोही कदाचित त्याच्या मालकावरचा राग व्यक्त करीत होता, ज्याने त्यांना गुड मॉर्निंग म्हटलं नव्हतं, कारण त्याला त्याच्या बायकोनं न्याहारीच्या वेळी सतवलेलं होतं. हा एक प्रसंग आहे आणि तो प्रसंग या प्रसंगाशी कंपेअर केलेला, सतावलं होतं. जिची अशी स्वयंपाकीन उद्धटीन वागलेली होती, उद्धटपणे डिस्क्रिटियसपणे बिहेवियर तिथं झालेली होती, कारण तिला मोलकरणीनं उलट उत्तर दिलेलं होतं म्हणून. बघा याच्यामध्ये काय केलेलं आहे, हा जो प्रसंग आहे एक कंपेअर केलेलं या प्रसंगाशी. Probably the man who said "top" to the liftman was really only getting back to his employer who had not said गुड मॉर्निंग टू हिम. फक्त गुड मॉर्निंग म्हटलेलं नव्हतं म्हणूनच, बिकॉज ही हिमसेल्फ हॅड बीन हिनपॅक्ड, तिथे लात मारलेली होती आणि त्याच्या बायकोने देखील त्याला तिथे सतावलेलं होतं. ॲट ब्रेकफास्ट बाय हिज वाईफ, टू हुम द कुक हॅड बीन इन्सोलंट बिकॉज, इन्सोलंट म्हणजे उद्धट, व्हेरी रूड, इन्सोलंट बिकॉज द हाऊस होल्ड हॅड अन्सर्ड हर बॅक. त्याने उलट प्रश्न केलेला होता, रिपीट प्रश्न केलेला होता. वी इन्फेक्ट द वर्ल्ड विथ आवर इल ह्युमरस. आता खरं पाहिलं तर अशा असभ्य वर्तनाने या जगामध्ये देखील एक वातावरण तिथे दूषित होतं आहे. आपल्या गैरवर्तनानं साऱ्या जगातील वातावरण तिथे दूषित आपण तिथे करत असतो. बॅड मॅनर्स प्रॉबेबली डू मोर टू पॉयझन द स्ट्रीम ऑफ द जनरल लाईफ दॅन ऑल द क्राईम्स इन द कॅलेंडर.
म्हणजे याच्यामुळं दैनंदिन जीवनप्रवाह आहे तो गडूळ होऊन जातो. कोर्टाच्या खटल्यातील गुन्ह्यांच्या यादीपेक्षा गैरवर्तनांचा वाटा मोठा असावा अशा प्रकारच्या याद्या मोठमोठ्याला इथे होऊ शकतात. फॉर वन वाईफ हू गेट्स अ ब्लॅक आय. ब्लॅक आय म्हणजे काय? शारीरिक हिंसा. फॉर वन वाईफ हू गेट्स अ ब्लॅक आय फ्रॉम ॲन अदरवाईज गुड नेचर्ड हजबंड, देअर आर 100 who live a life of martyrdom under the shadow of the morose temper. मोरोस म्हणजे काय? चिडलेला. म्हणजे याच्यामध्ये काय दाखवून दिलेलं आहे बघा, एरवी सुसंस्कृत असणाऱ्या आपल्या हजबंडकडून म्हणजे नवऱ्याकडून होणारी शारीरिक हिंसा एखाद्या स्त्रीनं सहन करावी, तेव्हा तिचं बघून शेकडो इतर स्त्रिया संतापी स्वभावाच्या नवऱ्याच्या छायेखाली देखील हौतात्म्याचं जीवन जगत असतात. अशा प्रकारचा हा प्रकार आहे. त्याच्यामुळे मोरोस म्हणजे काय? टेम्पर हा शब्द वापरलेला आहे. बट ऑल द सेम द लॉ कॅन नॉट बिकम द गार्डियन ऑफ आवर प्रायव्हेट मॅनर्स. तरी देखील कायदा आपल्या खाजगी आयुष्यातील शिष्टाचाराचा किंवा सभ्यतेचा संरक्षक होऊ शकत नाही. नो डेकोलॉग कुड कव्हर द फर्स्ट एरिया ऑफ ऑफेन्स अँड नो कोर्ट कुड ॲडमिनिस्टर अ लॉ which govern our social civilities, our speech, the tilt of our eyebrows and all our moods and manners. डेकोलॉग म्हणजे काय? धर्मग्रंथ. त्याला डेकोलॉग असं म्हटलेलं आहे. कोणत्याही धर्मग्रंथामध्ये अशा कित्येक अपराधांचा अंतर्भाव होऊ शकत नाही किंवा कोणतंही न्यायालय आपली सामाजिक, सांस्कृतिक, आपली भाषा, आपलं दुर्वर्तन, आपली मनस्थिती, आपला शिष्टाचार यावर नियंत्रण ठेवील असा कायदा अंमलात आणू शकत नाही किंवा तशा प्रकारचं कोर्ट अस्तित्वात नाही आहे, हे आपल्याला इथे बघायला मिळतं आहे. इथं काय वापरलेलं बघा, डेकोलॉग अँड कुड कव्हर द फर्स्ट एरिया ऑफ ऑफेन्सेस अँड नो कोर्ट कुड ॲडमिनिस्टर अ लॉ which govern our social civilities, our speech, the tilt of our eyebrows and all our moods and manners. म्हणजे आपल्या ज्या काही गैरवर्तन आहे, जे काही असभ्य वर्तन आहे, त्याच्यावर नियंत्रण ठेवणारा कायदा किंवा ती कायदा करणारं कोर्ट कुठेही अस्तित्वात नाही किंवा तसे कायदे अंमलात आणू शकेल असं कोर्ट आपल्याला बघायला मिळत नाही. आता इथून पुढचा भाग आपण पार्ट 2 मध्ये बघूया. थँक्स.